आजच्या आपल्या मी याला गेट टुगेदर म्हणतो. जिल्ह्यातले सगळे सरपंच उपसरपंच एकत्र आलेले आहेत. अशा या कार्यक्रमासाठी आपल्याला मिळालेले आदरणीय जिल्ह्याची शान गंगावणे साहेब, आदरणीय यादवराव साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच आणि सदस्य मंडळी, एक चांगला असा अवसर आहे असं म्हणेन मी. कारण आत्ताच आपल्या ग्रामपंचायत इलेक्शन झालेले आहे आणि सगळ्या पंचायतींमध्ये नवीन सरपंच, नवीन उपसरपंच, नवीन सदस्य सगळे बसलेले आहेत. एकदम सुरुवातीला त्यांना पंचायतच्या सगळ्या विभागामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या लोकांचं मार्गदर्शन मिळणं ही खरी एक सुवर्ण संधी असं मला वाटतं. आपण आज इथे मुद्दाम त्या पाटोदा पंचायतीचे सरपंच पेरे पाटील साहेबांनी इथं बोलवलेलं आहे. आपल्या जिल्ह्यातले काही उत्कृष्ट काम करणारे सरपंच इथं आहेत. आपले हडीगावचे सरपंच आहेत, पंढरगावचे सरपंच आहेत. ही सगळी लोक त्यांच्या पूर्ण कालखंडामध्ये पंचायतीमध्ये खूप चांगलं काम करून नावारूपाला आलेले आहेत आणि म्हणून त्यांचा सत्कार होतो, त्यांना आपण व्यासपीठावर बोलवतो आणि त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकतो आहोत. लक्षात घ्या, आपल्याकडे ज्यावेळी उत्कृष्ट सरपंच म्हणून विचार केला जातो तेव्हा राज्यामध्ये असे काही ठराविक नाव आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यातलं पहिलं म्हणजे आपले राळेगणसिद्धीचे अण्णासाहेब हजारे साहेब, हिवेरी बाजारचे पोपट पवार साहेब, पाटोद्याचे. हे सगळी लोक अशी पटकन मोठी झाली नाहीत. लक्षात घ्या, राळेगणसिद्धीच्या अण्णासाहेब हजारेंनी त्यांच्या कामाला सुरुवात केली 74मध्ये. पोपट पवारांनी त्यांची सुरुवात केली साधारण 90च्या त्या दरम्यान केलेली आहे, 89-90च्या दरम्यान. साधारणतः एक 30-35-40 वर्षाचा कालखंड गेल्यानंतर, सतत काम केल्यानंतर ते ह्या पदाला जाऊन पोचलेले आहेत. लक्षात घ्या, कुठली गोष्ट आपल्याला अशी पटकन सहज कधीही मिळत नाही. त्यासाठी खूप चांगला प्रयत्न करावा लागतो, त्याच्यामध्ये सातत्य असावं लागतं. मी असं म्हणेन, पंचायतीच्या काही 100, 200, 500, 1000, 1500, 2000 लोकांमधून तुमची निवड झालेली आहे. तुम्ही भाग्यवान आहात. आपल्या गावाचा विकास करण्याची संधी त्या सगळ्या जनतेनं तुमच्यावर सोपवलेली आहे, तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. मला असं वाटतं तो विश्वास तुम्हाला सार्थ करावा लागेल. 5 वर्षामध्ये काही होणार नाही. मी तुम्हाला आताच सांगतो, सगळं काही 5 वर्षात होणार नाही. पण तुम्ही आज जर काय त्याची मुहूर्त तुम्ही रोवलीत, आज जर तुम्ही काही विकासाची एक दिशा निश्चित केलीत, तर निश्चितपणे 5 वर्षानंतर ती जनता तुम्हाला पुन्हा तिथं बसवणार आहे, हे लक्षात घ्या. अण्णासाहेब हजारे एका पंचायतीला सलग 30 वर्ष सरपंच का होऊ शकतात? पोपटराव पवार का होऊ शकतात? तर जनतेच्या मनामध्ये त्यांनी विश्वास निर्माण केलेला आहे. जनतेला निश्चित वाटतंय की हा माणूस बसला तर आमचा विकास होणार, आणि म्हणून त्या लोकांना पुन्हा पुन्हा लोक निवडून देतात. मला असं वाटतं तो विश्वास तुम्हाला त्या लोकांमध्ये निर्माण करावा लागेल. ग्रामपंचायतीमध्ये काम करण्यासारखं खूप आहे. तुमच्याकडे पैसा पण खूप असतो, पण ज्या चाकोरीतून तुम्हाला काम करायचं आहे त्याची तुम्हाला ती पहिली माहिती करून घ्यावी लागणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ग्रंथ असतात बघा. कोणाकडे ज्ञानेश्वरी असते, कोणाकडे साईबाबांचा ग्रंथ असेल. त्या ग्रंथाचं एक एक ओवी किंवा एक एक अध्याय आपण दररोज वाचतो, त्यातले काही ओव्या आपण दररोज वाचतो, पण तो दररोज ग्रंथ आपण उघडतो. मला वाटतं तुम्हाला सरपंच आणि ग्रामसेवक, उपसरपंच, तुम्हा सदस्य सगळ्यांसाठी ग्रामपंचायत अधिनियम हा तुमचा एक ग्रंथ आहे, हे लक्षात घ्या. तो ग्रंथ तुमच्या घरामध्ये असायला पाहिजे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो उघडला पाहिजे. त्यातली काही कलमं वाचायला पाहिजे. राज्यामध्ये सगळीकडे झालेल्या कामाचे काही त्याच्यामध्ये दाखले असतात, ते दाखले वाचायला पाहिजेत. काय काय आपल्यासाठी नियम आहेत, काय काय अनियमितता होऊ शकतात, त्याचे परिणाम काय होऊ शकतात, या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही वाचून परिपूर्ण व्हाल तेव्हा तुमच्या ग्रामसभेसमोर जायला, मासिक सभेसमोर जायला तुम्हाला काही चिंता वाटणार नाही. लक्षात घ्या, आज प्रॉब्लेम आपला तो होतोय की आपल्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नसतो, कारण आपण त्याचं वाचन करत नाही.
आणि मग ग्रामसभेला आपण घाबरतो. एक वाईट गोष्ट अशी आहे की बऱ्याच ग्रामसभा ह्या आपल्या कोरम अभावी पहिली रद्द होते आणि त्याच्यानंतर मग पुढची ग्रामसभा आपण पूर्ण करतो. त्यामुळे जनतेचा सहभाग त्याच्यामध्ये फारसा असत नाही. जोपर्यंत ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये तुम्ही सगळ्या जनतेला एकत्र करणार नाही, सगळ्या जनतेबरोबर तुम्ही संवाद साधणार नाही, तेव्हा कुठलीच गोष्ट तुम्हाला त्यांच्या मनासारखी करता येणार नाही. आणि म्हणून गावातल्या प्रत्येक घटकाला तुम्हाला एकत्र करावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं पक्षीय निवेश बाजूला ठेवावं लागेल. मला असं वाटतं तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, तुम्ही कुठल्याही तिकिटावर निवडून या, पण सरपंच म्हणून बसल्यानंतर त्या गावातल्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायची तुमची वृत्ती असायला पाहिजे. जेव्हा ती त्या लोकांना जाणवेल तेव्हा निश्चित ते म्हणतील की हा आपला माणूस आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की गावाला एकत्र करून काम करायला शिका. ह्या सगळ्या मंडळींनी, जे सगळे व्यासपीठावर बसलेली जी लोकं आहेत, ह्या सगळ्यांनी जनतेला एकत्र केलेलं आहे. भास्करराव पेरे पाटील असतील, पोपटराव पवार असतील, अशी काही बरीचशी सरपंच मंडळी आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आता काम करत आहेत. तुम्हाला सांगतो, इतर मंडळी आहेतच. मांजरेकर साहेब आहेत, आपले दादासाहेब साहेब आहेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे काही मंडळी आहेत. आपलं देवगडचं वापार्डे गाव आहे, तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, त्याचा तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितला असेल. खूप चांगलं काम ते सरपंच करतायत, लाड म्हणून आहे. आता ते त्यांच्या दिल्लीला आपण त्यांचा एक व्हिडिओ पाठवला होता, त्यांनी तो ॲक्सेप्ट केला हो. म्हणजे देशातल्या 9 पंचायतीमधल्या व्हिडिओमध्ये आपल्या बापाडे गावचा सरपंचांचा तो व्हिडिओ त्या सेंट्रल गव्हर्नमेंटने ॲक्सेप्ट केला. येस, परळे बाजार ते आता सध्या काम करत आहेत. कालच मी गेलो होतो, तुम्हाला सांगतो. खूप चांगलं काम चाललं आहे. त्या आम्ही मुद्दाम जिल्ह्याच्या सगळ्या पत्रकारांना परवा घेऊन गेलो होतो साहेब, परळे बाजारमध्ये. बघा म्हटलं काय पाहिजे. सगळी मंडळी खुश झाली होती. आपल्याकडे लोकंसुद्धा काम करत आहेत, त्याची दखल आपल्याला घ्यावी लागेल, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन द्यावं लागेल. अशा ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा. तुमच्याकडे फंड आहे, आपला पैसा थोडासा खर्च करा, आपल्या सदस्यांना, आपल्या काही लोकांना घेऊन अशा गावांना व्हिजिट करा. फार लांब नका जाऊ. सध्या बापारड्यात जा, परळे बाजारमध्ये जा. आता निरवडे ग्रामपंचायतीमध्ये काम चाललं आहे सावंतवाडीच्या, ते सरपंच ॲक्टिव्हली काम करत आहेत. हडी ग्रामपंचायत आहे, आपले पणदूर ग्रामपंचायत आहे. अशी कित्येक पंचायतीचे किती सरपंच असे काम करत आहेत जे मोटिवेटिव्हली काम करत आहेत. लक्षात घ्या. त्यांना असं वाटतं की आपला गाव कुठेतरी पुढे गेला पाहिजे, त्याच्यामध्ये आपलं काहीतरी चांगलं काम झालं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माझी ती एक विनंती आहे की तो एक वसा तुम्हाला घ्यावा लागेल, प्रामाणिक काम करावं लागेल. आता शासन पण तेच करते आहे बघा. पूर्वी आपण कसं करत होतो, असं वेग काहीतरी आपले आराखडे पण जे वेग व्हायचे. 15 विभागाचा समजा आराखडा असला, जनरली आपण काय करतो, नरेगाचा आराखडा करायचा आहे, 15 विभागाचा आराखडा करायचा आहे, बसतो आणि गावामध्ये जी काय शिल्लक कामं आहेत ती सगळी त्याच्यामध्ये टाकून देतो. आम्हाला असं वाटतं कुठलं तरी होऊ दे एखादं. त्यामुळे आराखडा होतो 3-4 कोटीचा आणि खर्च होतो फक्त 30 आणि 50,000. त्यात प्रायोरिटी राहत नाही. लक्षात घ्या. आता शासनाने काय ठरवून दिलं आहे तुम्हाला. आता जाधवराव साहेब जे म्हणाले, काहीतरी मोटिवेशन घेऊन काम करायचं. म्हणजे कसं करायचं, काहीतरी संकल्पना मनामध्ये असायला पाहिजे. माझा गाव कशामध्ये पुढे येऊ शकतो, तो हरित गाव होऊ शकतो का, वाटर समृद्ध गाव होऊ शकतो का, स्वच्छ गाव होऊ शकतो का, चाइल्ड फ्रेंडली गाव होऊ शकतो का. अशा 9 संकल्पना आता शासनाने ठरवून दिलेल्या आहेत आणि या संकल्पनावरती तुम्ही आता काम करायचं आहे. त्यातून तुम्हाला पॅरामीटर्स ठरवून दिलेले आहेत. जो काही पैसा तुमच्याकडे येतोय 15 विभागाचा, त्या 15 विभागाच्या पैशाचा तुम्ही त्या सगळ्या पॅरामीटरमध्ये बसून विकासाचं एक नियोजन करा आणि तो गाव कुठल्या तरी एका अशा ह्याच्यामध्ये पुढे जाऊ दे. एकदा गावाला नाव आलं, गावाला कुठेतरी पुरस्कार मिळतो असं वाटलं की लोकांचा उत्साह वाढायला लागतो. लक्षात घ्या. ही जी मंडळी सगळी आहेत ना, ही पुढे पुढे का जात आहेत, केलेल्या कामाचं कौतुक झालं की अजून आपल्याला उत्साह येतो. जिल्हा स्तरावर नंबर आला की त्यांना वाटतं आता आपल्याला विभाग स्तरावर गेलंच पाहिजे. मग त्यांनी पुढचं काम करायला लागतात. विभाग स्तरावर नंबर आला की तो राज्य स्तरावर प्रयत्न करायला लागतो. गावाची एकजूट व्हायला लागते, कारण त्यांना कळतं केलेल्या कामाचं कुठेतरी कौतुक होतं आहे, त्याच्यामधून आपल्याला काहीतरी मिळतं आहे. आणि म्हणून तिथून सगळी सुरुवात करायला शिका.
पहिले जनतेला एकत्र करा, लोकांना एकत्र करा, त्यांच्यासमोर काहीतरी अशी चांगले मार्ग ठेवा, चांगली अशी एक योजना ठेवा आणि त्याच्यातून काम करायला शिका. निश्चितपणे मला वाटतं तुम्हाला ते यश मिळणार. गाडगेबाबा अभियानामध्ये आजच्या राज्यस्तराची आपली जी परीक्षण झालेलं आहे, राज्यस्तराचं परीक्षण, त्या पहिल्या 3-4 पंचायतीमध्ये जिल्ह्याच्या 2 ग्रामपंचायती तुम्हाला सांगतो सध्या आहेत. बापार्डे आणि पुरळे बाजार हे 2 ग्रामपंचायती राज्यस्तराच्या स्पर्धेमध्ये आता आहेत. पुढच्या 8 दिवसामध्ये तो निकाल अपेक्षित आपल्याला आहे. मला वाटतं आपल्या दोन्ही पंचायती राज्यस्तरावरती सुद्धा बसणार आहे. विभागाची आता तपासणी आपल्या आता 2 तारीखपासून 1 तारीखपासून विभागाची तपासणी आपली आहे. उपायुक्त विकास आपल्या तपासणीला येणार आहेत. त्यासुद्धा याच्यामध्ये विभागामध्ये पहिल्या 3 याच्यामध्ये आपल्या 2 पंचायती आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये काम नाही असं नाही, सगळीकडे काम होतं आहे. तुम्हाला ते फक्त बघावं लागेल, त्या ठिकाणी जावं लागेल, त्यातलं आपल्याला काय घेता येईल ते बघायला लागेल आणि त्याच्यातून मग आपला विकासाला आपलं सुरुवात करायला लागेल. तरी पाटील साहेब इथं म्हणतात, आता आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल, ही मंडळी अनुभवानं खूप सिद्ध आहेत. लक्षात घ्या, सरपंच म्हणून कित्येक वर्ष काम केल्यानंतर त्यांच्याकडे अनुभवाचा मोठा साठा आहे. काय केल्यानंतर काय होऊ शकतं ते बऱ्याच वेळा सांगतात. अधिनियम, GR हे आपल्यासाठी नाहीत म्हणतात. ते त्यांना काय तुम्हाला सांगतील ते बघा. अधिनियम GR आपल्यासाठी नाहीत. गुरांच्या कळपामध्ये लोढणा घातलेला जो एखादं जनावर असतं ते कुठेतरी असं वारेमाप फिरतं. आता साहेब आले, त्यांचं मला ती एक गोष्ट खूप आवडते, मुद्दाम सांगतो. आता त्यांची ती गोष्ट मला खूप आवडते पण मुद्दाम सांगतो. ते म्हणतात GR कोणासाठी आहे, तर जनावराच्या कळपामध्ये ज्याला लोढणा घातलेला आहे, जे जनावर स्वैर पळत असतं त्याला लोढणा घालतात. GR हा अशाच लोकांसाठी आहे. जे स्वैर काहीतरी करतील त्यांच्यासाठी बंधन म्हणून GR आहे. शासन निर्णय हा आपल्यासाठी आहे, आपण त्याच्यासाठी नाही. तुमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी ओपन आहेत. लक्षात घ्या, काम करायला पाहिजे. तुम्ही एखादी कन्सेप्ट पुढे घेऊन जा, पैसा निश्चित मिळणार. पैसा खूप आहे, तो पैसा शोधायला पाहिजे. तुम्ही काम करता लोकांना दिसायला पाहिजे. निश्चितपणे तुमच्यापर्यंत पैसा येईल, तुमचा विकास होऊ शकतो. आजच्या निमित्तानं तुम्ही इथं उपस्थित आहात. सगळ्यांचं मार्गदर्शन घ्या. तुमची सुरुवात आहे. भविष्यात तुम्हाला चांगलं काम करण्याची संधी निश्चित मिळेल आणि अशा ह्या काही ठराविक पंचायतींच्या पंक्तीमध्ये तुम्ही जाऊन बसाल, ज्या ठिकाणी तुमच्याबरोबर आम्हाला आणखीन चांगलं काम करता येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.